बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. मालवण तालुक्यातील कोळंब येथील पुलानजीकच्या रस्त्यावर वाळूनं भरलेल्या डंपरवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं डंपर पलटी होऊन अपघात झाला. ही घटना सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यानची आहे. या अपघातात सुदैवानं चालक बचावलाय. दरम्यान या अपघातात प्रकरणी पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यात घेतलाय. गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. तर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जात पंचनामा केलाय आणि त्याच्यावर दंडात्मक कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे. हडीहून मालवणच्या दिशेनं वाळूची वाहतूक करणाऱ्या डंपरवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं तो पलटी झाल्याची घटना कोळंब येथील पुलानजीकच्या रस्त्यावर घडली. या अपघातात डंपर चालक सुजित कुमार सिंग मूळचा झारखंडचा असलेला मात्र सध्या पेडणे गोवा इथं राहणारा हा चालक सुदैवानं बचावलाय. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे हेमंत पेडणेकर, सुशांत पवार, अजय येरम यांनी घटनास्थळी भेट देत माहिती घेतली. या अपघात प्रकरणी डंपर चालकास पोलिसांनी ताब्यात घेतलं असून गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.